नमस्कार, लोकसत्ता कोविडोस्कोपच्या या विशेष भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गेले काही दिवस समाज माध्यमांवरती एका कोविडोस्कोपच्या लेखाची विशेष चर्चा होत आहे. त्या लेखामध्ये वाङ्मयचर्य केलं असा आरोप लोकसत्ताचे संपादक आणि त्या स्तंभाचे लेखक गिरीश कुबेर यांच्यावरती होत आहे. तो लेख आणि तो आरोप हे आपण वाचले असतीलच. तर आता आपण दुसरी बाजू जाणून घेऊया खुद्द गिरीश कुबेर यांच्याकडूनच. नमस्कार. नमस्कार. तर हा जो लेख आहे आणि त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती लोक टीका करतात की तुम्ही वाङ्मयचर्य केलंय का, तर नक्की काय हे प्रकरण? मुळात वाङ्मयचौर्य याच्याविषयी आपण बोलायला हवं. प्लेजरिझम, त्याची शब्दकोशीय व्याख्या अशी की दुसऱ्याच्या नावाने छापून आलेलं स्वतःच्या नावाने छापणं हे वाङ्मयचौर्य. हे सर्वसाधारणपणे पुस्तकं, ग्रंथ किंवा अभ्यास प्रबंध यांच्यावरती हा आरोप असा केला जातो की यातला दाखला तिकडचा आहे वगैरे वगैरे. हा मुद्दा कोविडोस्कोपच्या एका लेखाविषयाला त्याचं मला अथवा वाटतं की मिठी तर तुझी आहे. त्याच्या आधी डझन दिग्डझन कोविडोस्कोप लिहून झालेले होते. कोविडोस्कोपचा जेव्हा पहिला भाग आला तेव्हाच आपण अशी भूमिका स्पष्ट केली होती की जगामध्ये या विषयावर काय काय येत आहे, छापून येत असेल, संशोधनाचे तपशील असतील, त्याचं आपल्या वाचकांना माहिती देणं त्याची या उद्देशानं हे सदर सुरू होत आहे. मग शब्दप्रयोग असा आपण योजला होता की अनेक टिंब जोडणं. हा, तर ज्या वेळेला असं शब्दप्रयोग केला जातो तेव्हा त्याचाच अर्थ असा आहे की टिंब जोडणं आहे. हे स्वतः काढलेलं चित्र नाही. ही भूमिका पहिल्याच दिवशीच आपण स्वच्छ केलेली होती. आणि विशेषतः हा जो लेख ज्याच्याविषयी माझ्यावरती आरोप होतात त्याच्यात ज्यांनी कोणी तो लेख वाचला असेल त्यांना हे कळत असेल की त्याच्या आधी ज्या लेखात दोन संदर्भ आहेत, स्वित्झर्लंडच्या सरकारचा की आजोबानं सांगितलं मिठ्या मारा नावाना, आणि दुसरा इंग्लंडमधल्या मरणाच्या वरती. आणि ज्या दिवशी स्तंभ छापून आला त्याच्या आदल्या दिवशी इंग्लंडच्या पंतप्रधानांनी काही एक धोरण जाहीर केलं होतं, त्या धोरणावरच्या प्रतिक्रिया, असा दोन भागातला हा स्तंभ आहे. त्याच्यामुळे पहिला मुद्दा जो आहे की शब्दशः शब्द तिकडचं छापला हा खोटा ठरतो, चुकीचा ठरतो असं म्हणूया. पहिला भाग हा स्वित्झर्लंडचा आहे, त्याच्याशी काही इथे संबंधच नाही. त्या स्वित्झर्लंडच्या भागामधनं दाखला देत मी इंग्लंडच्या भागावरती जेव्हा आलो तेव्हा तिथे मी स्वतःच लिहिलेलं आहे की बोरिस जॉन्सन यांनी जी काही भूमिका काल जाहीर केली त्याच्यावरती तिथल्या माध्यमात ज्या ज्या काही प्रतिक्रिया उमटल्या त्यातली एक प्रतिक्रिया अशी होती. तेव्हा वाङ्मयचौर्याचा आरोप हा इथे म्हणजे मला तर लक्षात आलं नाही की कशा पद्धतीने लागू होतो. मी स्वतःच सांगतो हे माझं नाही आहे, हे जे छापून आलेलं आहे त्याचा दाखला मी इथे देतो तेवढ्या पुरतं. म्हणजे स्वतःच सांगितल्यानंतर त्याला वाङ्मयचौर्य म्हणणं हे जरा धाष्ट्याचंच असू शकेल. आणि त्याच्यामुळे म्हणजे मी जर म्हटलंच नसतं हे माझाच लेख आहे, माझा निष्कर्ष आहे, म्हटलेलंच नाही, अभिनिवेश नाहीच आहे, त्यांनी छापलेलं आहे त्याचा दाखला देत इथे आपण ते म्हटलंय, एवढ्या पुरतंच माझ्या माझ्या माझ्यासाठी हा विषय एवढ्या पुरतंच मर्यादित आहे. बरं, मग असं का होत असावं, म्हणजे इतकं स्पष्ट म्हणूनही असं का वाटलं असावं की अरे हे चोरी तर नाही ना, मला काय कारण असू शकेल? हा, मला असं वाटतं की जी प्रचलित मतं आहेत त्याच्या विरोधात जर मत असेल तर त्या मताला विरोध करण्याचा जो एकंदर कल आहे सध्याचा त्याचा संदर्भ तिथे असेल. त्याचं कारण असं की म्हणजे बहुजनवाद, बहुजनांची मतं, आता खरं म्हणजे माध्यमांची ही जबाबदारी असते की जे काही चाललेलं आहे त्याच्या विरुद्ध किंवा त्याच्या आसपास वेगळं काय असेल ते पण दाखवायचं. खरं म्हणजे माझ्यावरती हे आरोप असे जे करणार आहेत ना त्यांनी अन्य माध्यमांना विचारायला हवं उलट की तुमच्याकडे या विषयावर काहीच काही येत नाही आहे, तुम्ही सगळी ही भूमिका सरकार जे सांगतंय किंवा बहुमताने जी काही केलं जात आहे त्याच्या एकच बाजू देत आहे, आपण उलट 2-3-4-5 बाजू देतोय. आणि माझा या व्यवसायातला अनुभव असा असं वाटतं तेवढ्या 35-1 वर्ष काढल्यानंतर की सत्य एक अंतिम असं काही नसतं, सत्याला अनेक कंगोरे असू शकतात. तुझं हे सत्य असू शकतं, तेही तितकंच सत्य असू शकतं, माझं सत्य आहे ते पण सत्य असू शकतं. तर माध्यमांचं, चांगल्या माध्यमांचं कर्तव्य असायला हवं की जे जे
अनेक सत्य आहेत की लोकांपुढे मांडणं आणि अंतिम सत्य मला मिळालंय असं कोणीच दावा करू शकत नाही, असं कोणीच असू शकत नाही जगात. तर तेच काम आपण फक्त केलं, आपण अनेक सत्य समोर आणलेली आहेत. आता ते सत्य आहे मानायचं असेल तर मानलं, नसेल मानायचं तर नाही मानलं, त्याच्यामध्ये काही मुद्दा असू शकत नाही. तुम्ही मला म्हणजे ह्याच मुद्द्यावरती तुम्ही अनेक वेळा स्पष्ट केलं की प्रसार माध्यमांचं काम आहे प्रवाहाच्या बरोबर न जाणं तर प्रवाहाच्या विरोधात पण उभारायची शक्यता बाळगणं. आणि प्रवाहाच्या विरोधात सुद्धा, प्रवाहाच्या एकच प्रवाह जरी चाललेला असला तरी त्या प्रवाहात सुद्धा अनेक अंतरप्रवाह असतात. नदीचं पाणी जरी या दिशेने जात असतं तरी आतमधनं अनेक विविध प्रवाह असतात. त्या प्रवाहांना समोर आणणं हे माध्यमांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य करणं हे मला असं वाटतं की ते आपलं काम आहे, ते केलेलं आहे. तर त्याच्यामुळे काही जणांना असं वाटत असेल तो तर त्याच्याविषयी आपण म्हणजे ठीक आहे त्यांचं मत आहे या विषयी असं म्हणू शकतो. मला जेव्हा असे आरोप होतात तेव्हा मला फक्त एकच दाखला द्यावा असं वाटतो 2016 डेमोक्रेटिक पक्षाच्या अधिवेशनामध्ये मिशेल ओबामा यांचे खूप छान वाक्य आहे. त्यांच्यावरती त्यांच्या पक्षावरती ट्रम्प आणि त्यांच्या समर्थकांनी वाटते जसे आरोप केले होते त्या कुठल्याही आरोपांना ट्रम्प यांच्या आरोपांना मिशेल ओबामा यांनी उत्तर दिलं नाही. उत्तर देण्याचा जेव्हा प्रसंग आला तेव्हा त्या एवढंच म्हणाल्या, व्हेन दे गो लो वी गो हाय. मला असं वाटतं की हेच उत्तर याच्यावरती असू शकतं. तर कुबेरांवरती जो वाङ्मय चौऱ्याचा आरोप झाला त्यावरती कुबेरांनी आपलं म्हणणं काय ते सांगितलं की ब्रिटिश मीडियामध्ये ते छापून आलं तेच मी देतोय, मी स्वतःचं वेगळं काही दिलंय असा दावा केलेला नाहीये. हे त्यांचा याच्या आधी आपण अनेकदा दिलेलं आहे, कोणी कोणी काय काय छापलं आहे दिलेलं आहे त्याच्यामुळे याच्यात काही. तुम्ही तर मला आठवते की लँडसेट पासून ज्या ज्या मासिकांमध्ये सगळं आपण उद्धृत केलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की मिशेल ओबामांचं वाक्य हेच या सगळ्यावरती अंतिम सत्य आणि अंतिम उतारा असू शकत. तर आम्हाला वाटतं की या दोन्ही बाजू म्हणजे कुबेरांवरती जो आरोप झालाय ती एक बाजू आणि कुबेरांनी स्वतः सांगितलेली बाजू या दोन्ही बाजू आता आपल्या समोर आहेत. त्यातून आपल्याला कळेल योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे. धन्यवाद.